विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. यावर्षी आपण एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणार आहात. या परीक्षेची प्रॅक्टिस देखील आपण सुरू केलेली आहे. या परीक्षेमधले एलिमेंटरीचा पहिला पेपर असतो वस्तुचित्र म्हणजेच ऑब्जेक्ट ड्रॉइंग. इंटरमिजिएटचा पहिला पेपर असतो स्थिरचित्र म्हणजे स्टिल लाईफ. आणि या दोन विषयाची प्रॅक्टिस करत असताना जो ऑब्जेक्ट तुम्हाला कायम परीक्षेमध्ये दिला जातो तो म्हणजे मग. आणि मग या ऑब्जेक्टची प्रॅक्टिस कशी करावी, तो मग कसा काढावा हे मी आज इथे तुम्हाला शिकवणार आहे. कारण की मग बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्याचं रेखाटन जमत नाही किंवा रंगकाम जमत नाही. आणि ते अगदी सोपं करण्यासाठी आजचा खास करून मी हा एपिसोड करतोय. पहिल्या भागामध्ये आपण मग काढायचं ते शिकणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवणार आहे. म्हणजे तुम्हाला तो मग अगदी पहिल्याच प्रयत्नात काढताच आला पाहिजे इतक्या सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. हा एपिसोड जरी मोठा झाला तरी तो व्यवस्थित तुम्हाला पाहायचा आहे आणि ते प्रात्यक्षिक समजून घ्यायचं आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण रंगकाम करतोय. असे 2 एपिसोड इथे मी करत आहे. सर्वांना नमस्कार. मी आर्ट टीचर शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील पहिले जे पेपर असतात पहा, ऑब्जेक्ट ड्रॉइंग आणि स्टिल लाईफ, याचं प्रिपरेशन करत असताना तुम्ही स्वतंत्रपणे एक वस्तूचा सराव करणं अपेक्षित आहे. आणि तो सराव चांगला झाल्यानंतर म्हणजे समजा बकेट आहे, बादली आहे, ती काढून पाहायची, ती रंगून पाहायची, अनेक वेळेस तिची प्रॅक्टिस करायची रेखाटन आणि रंगकामाची. त्याचबरोबर डस्टबिन आहे, मग आहे, अशा मानवनिर्मित वस्तू तशाच निसर्गनिर्मित वस्तूंचा तुम्ही स्वतंत्र सराव करायचा आहे. आणि नंतर ग्रुपमध्ये सराव करायचा आहे. ही पद्धत अगदी सोपी आहे. म्हणजे तुम्हाला ते अवघड वाटणार नाही. तुम्ही ते इझिली काढू शकाल आणि रंगवू शकाल. या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. आता आपण इथे रेखाटन आधी करतोय. तर रेखाटन आपण सुरू करतोय. त्याआधी आपण जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअरही करा. तसेच या दोन्ही परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित QR कोडेड बुक्स आहेत. हे बुक्स तुम्हाला अत्यंत मार्गदर्शक असे असणार आहेत. ते बुक परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. हे QR कोडेड बुक आहेत. यामधील QR जर तुम्ही मोबाईलच्या स्कॅनरने स्कॅन केला तर व्हिडिओ सुरू होतो आणि तिथे लिंकला क्लिक करावं लागतं. त्यानंतर व्हिडिओ सुरू होतो आणि त्यामध्ये अगदी मी सोप्या पद्धतीने तो पुस्तकातला घटक चित्र रंगवायचं कसं, काढायचं कसं हा शिकवतो. असं हे पुस्तक आहे. ते परचेस करायचं असेल तर शेजारी नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता रेखाटनाला आपण सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील पहिल्या पेपरसाठी मग ही वस्तू समोर प्रात्यक्षिकासाठी मांडली जाते आणि ती काढावीच लागते. आणि दरवर्षी ती मग तुम्हाला परीक्षेसाठी येतो. त्यामुळे आजचं हे प्रात्यक्षिक सर्वांसाठी या परीक्षा देणाऱ्यांसाठी अत्यंत उपयोगाचं ठरणार आहे. जास्त करून विद्यार्थ्यांना अवघड जाणारी ही वस्तू आज आपण अगदी सोप्या पद्धतीने येथे काढत आहोत. आता प्रत्यक्षात समोर वस्तू मांडली जाते, पण मी इथे तुम्हाला त्याचे काही चित्र दाखवतो. पहा, या प्रकारचे 2 मग आहेत आणि दोन्हीमध्ये थोडा फरक आहे. पहा, कुठलाही मग तुम्हाला परीक्षेमध्ये समोर मांडला गेला तरी त्याची जी काढण्याची पद्धत आहे, त्याच्या ज्या ट्रिक्स आहेत, टेक्निक्स आहेत, ते एकच असणार आहे. त्यामुळे आपण हा मग इथे काढणार आहोत. आता याच्यामध्ये जे असं नक्षीकाम आहे मध्ये ते आपल्याला काढायचं नाही, प्लेन असं मग काढायचं. आता तुम्हाला समोर परीक्षेमध्ये असं चित्र दिलं जात नाही, तर प्रत्यक्ष वस्तू मांडल्या जातात. आता वस्तुचित्रामध्ये म्हणजेच ऑब्जेक्ट ड्रॉइंगमध्ये 3 वस्तू असतात. 2 मानवनिर्मित आणि 1 निसर्गनिर्मित. आणि स्टिल लाईफ स्थिर चित्रामध्ये एकूण 7-8 वस्तू मांडतात. त्याच्यामध्ये काही मानवनिर्मित असतात तर काही निसर्गनिर्मित असतात. आणि त्यामध्ये मग मांडतातच मांडतात. त्यामुळे याचा आपण आज
रेखाटन करत आहोत. आता रेखाटन करण्यासाठी मी ही HB पेन्सिल घेतलेली आहे, खोडरबर घेतलेला आहे, माझ्याकडे निडेबल इरेझर आहे. पहा, ते इरेझर अशा क्ले मातीच्या गोळ्यासारखं असतं. हे असेल तर वापरा, नसेल तर याने तुमचं काम होऊ शकतं. अशा प्रकारचं साहित्य इथे लागतंय. आता पहा, याचं रेखाटन कसं करायचं. तर ही जी वस्तू आहे ती एका बेसिक आकारामध्ये बसते. पहा, त्यासाठी मी काय करतोय, तर याला चिटकून जाणारी एक रेषा काढतोय या पद्धतीने, आणि याला चिटकून जाणारी रेषा या पद्धतीने काढतो. याला चिटकून जाणारी रेषा या पद्धतीने काढतो, आणि या तळाला चिटकून जाणारी रेषा या पद्धतीने. पहा, आयत तयार झाला. आता या रेषा काढताना ही रेषा याला समांतर आहे, ही रेषा याला समांतर आहे, आणि उभ्या रेषा या उभ्या बाजूला समांतर आहे. म्हणजे 90 अंशाच्या कोनामध्ये, या 90 डिग्रीमध्ये ह्या रेषा असणार आहेत या पद्धतीने. म्हणजेच आपल्याला हा मग काढण्यासाठी एक आयत काढावा लागणार आहे. आयताचा उपयोग या मग काढण्यासाठी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पहा, गळ्याची जी बाजू आहे ती किती आहे, हे अंतर किती आहे. आता हे गळ्याचं मधलं जे अंतर आहे ते आपल्या आय लेव्हलनुसार दिसत असतं. पहा, समोर वस्तू किती खाली मांडल्यात, समोर वस्तू किती उंच मांडल्यात. आता हे जे माझं पुस्तक आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, यामध्ये पहा, हा जो वस्तुचित्र विषय आहे याच्यामध्ये पहा, हा जो मग आहे तो आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला जो मूळ आकार आहे तो आयत घ्यायचा आहे. त्या मग साठी जे वरचे लंबगोल काढायचे तिची काढण्याची ती सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. त्यानंतर पहा, याप्रमाणे वस्तू जर दृष्टी पातळीच्या वरच्या बाजूने दिसणारी जी वस्तू आहे ती अशी दिसणार आहे. दृष्टी पातळीच्या सरळ रेषेतून दिसणारी वस्तू ही अशी दिसणार आहे, आणि दृष्टी पातळीच्या खालच्या बाजूने दिसणारी, म्हणजे हा जो तिचा गळा आहे तो इथे जास्त दिसतोय, इथे थोडा कमी दिसतो, आणि इथे दिसतच नाही. म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल. पहा, आता इथे बादली जरी असली तरी बादलीचं आणि मग यांचं जे काही रेखाटन आहे ते अगदी एकसारखंच आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, डोळ्याच्या आय लेवलपासून पहा आपल्याला बादली किती उंच ठेवलेली आहे किंवा तो मग किती उंच ठेवलेला आहे त्यानुसार त्याचा जो गळा आहे तो मोठा छोटा आपल्याला दिसणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, स्वतंत्रपणे मी सुरुवातीला डस्टबिन शिकवला आहे, नंतर बादली शिकवली, नंतर मग शिकवतोय. याचं कारण असं आहे की स्वतंत्रपणे वस्तूंचा आधी तुम्ही सराव करायचा आहे, काढायचा आहे, रेखाटन करायचं आहे, आणि त्याचं रंगकाम करायचं आहे, आणि नंतर असा ग्रुपमध्ये सराव करायचा आहे. पहा, या पुस्तकामध्ये एकदम सोप्या पद्धतीने मी सर्व माहिती, त्यानंतर चित्रे देखील दिलेली आहेत. पहा, आता इथे तुम्हाला दिसत आहे. पहा, स्वतंत्रपणे वेगवेगळ्या वस्तूंचा इथे मग दिलाय. पहा, सराव कसा करायचा. मग स्वतंत्रपणे वस्तूंचा सराव झाल्यानंतर तुम्ही त्यांचा सराव असा ग्रुपमध्ये करायचा आहे. तर हे पुस्तक अत्यंत असं मार्गदर्शक आहे. हे पुस्तक तुम्हाला जर मागवायचं असेल तर शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता एक लक्षात घ्या, हा जो गळा आहे तो अगदी छोटा दिसतोय. पहा, त्यामुळे हा आयत जो येणार आहे तो अगदी छोटा येणार आहे. आता ह्या आयताच्या बाहेर हा पार्ट गेलेला आहे. पहा, आणि ह्या आयताच्या बाहेर हा पार्ट गेलेला आहे. तर आपण रेखाटनाला सुरुवात करूया. पहा, आता इथे मी एक आडवी रेषा घेतली, त्याचप्रमाणे आडवी रेषा इथे घेतली. आपल्याला जो आयत घ्यायचा आहे पहा या पद्धतीने. पहा, हा आयत मी घेतलाय. सुरुवातीचं रेखाटन अगदी पुसट ठेवायचंय. ही जी रेषा आहे ती या बाजूला समांतर घेतली, ही जी रेषा आहे ती या बाजूला समांतर घेतली, आणि उभ्या रेषा या बाजूला समांतर घेतल्यात. म्हणजे तुमचा जो मग आहे तो अगदी असा सरळ येईल, 90 अंशाच्या कोनामध्ये येईल, असा पडल्यासारखा तिरपा असा होणार नाही.
तर पहा, आता इथे आपल्याला एक असा लंबगोल घ्यायचा आहे. त्याआधी आपण याचा सेंटर काढून घेऊया. असा लंबगोल घेतला मी या पद्धतीने. त्यानंतर इथून जी रेषा येणार आहे खाली ती अशी तिरपी रेषा येणार आहे या पद्धतीने. आता हा जो आकार आहे तो असा उलटा करून पाहायचा. कुठे चुका झाल्यात तर चेक करायच्यात. शक्यतो स्केलचा वगैरे इथे उपयोग करू नका, पण आपल्याला एक अंदाज येण्यासाठी एक कच्ची मी रेषा काढून घेतली, जी तुम्हाला किंवा समोरच्याला कळणार देखील नाही इतकी अस्पष्ट काढली या पद्धतीने. आता पुढचं काम करायचं. याच्या बाहेरून जाणारी एकदम कमी अंतर असलेली रेषा मी काढली. त्याच्यानंतर पुढे पण काढली. त्याच्यानंतर याच्या कडेने अशी त्याला जाडी दिली. आणि ही रेषा अशी बाहेर काढली. त्याच्यानंतर ही अशा पद्धतीने थोडी उंची त्याची कमी करूया. आणि या पद्धतीने आता याला मी खोडतोय आणि पुन्हा फायनल करतोय. आता एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो गोल आहे तो असा गोल भाग आहे. काही विद्यार्थी काय करतात, असं याला खालचा जो तळाचा भाग आहे तो असा सरळ करतात. तर तसं न करता असा गोल करायचा आहे. आता या मगमध्ये त्याला खाली असा एक बेस नाही पहा, जसा बकेटला असतो. तर काही मगमध्ये असतो पहा तो बेस. मग तो कसा काढायचा, तर त्याला हे असा छोटा खाली बेस असतो पहा, तो आपण इथे काढूया. या पद्धतीने. आता जो आयताचा भाग आहे, आपण सुरुवातीला कच्चा आयत काढला होता पहा रफ, तो खोडायचा आहे. नको असलेल्या रेषा खोडायच्या आहेत. आणि हा एक भाग या पद्धतीने नको असलेल्या रेषा आपण खोडतोय. या पद्धतीने आपलं मगचं ड्रॉइंग कंप्लीट केलेलं आहे आपण. आता इतकं पण डार्क ड्रॉइंग तुम्ही करायचं नाही. हे तुम्हाला या व्हिडिओमधून व्यवस्थित दिसावं यासाठी मी ते ड्रॉइंग डार्क केलंय. तर
अशा पद्धतीने ही रेखाटन आपण पूर्ण केलेलं आहे। या रेखाटनाला आपण पोस्टर कलरमध्ये कलर करणार आहोत। या रेखाटनाला आपण पोस्टर कलरमध्ये रंगकाम करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया एका नवीन विषयात। थँक्यू।